हॅलो नमस्कार सर्वांना, मी नीलम स्वागत करते आहे माझ्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीमधील सुगड कशा प्रकारे पुजावी. चला मग आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तर अशा प्रकारचे 2 सुगड घेतलेले आहे, एक मोठं एक लहान आणि एक पंती. परत तिळगुळाचे लाडू, तिळगुळ, थोडेसे तांदूळ आणि 10 पानं आणि त्याचप्रमाणे पूजेसाठी थोडी फुलं जी लागलेली. त्याचप्रमाणे 5 हळकुंड, 5 अख्खे अक्रोड, 5 सुकलेले खजूर, खारीक, 5 सुपारी आणि 5 बदाम लागणार आहे अशा प्रकारे. आणि 10 पाने आहेत. त्याचप्रमाणे मी सुगडमध्ये भरण्यासाठी अशा प्रकारे ऊस कापून घेतलेला आहे, शेंगा, परत वाटाण्याच्या शेंगा, बोर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व कट करून घेतलेला आहे. आणि अख्खा हरभरा घेतलेला आहे. जेवढं मला भेटलं त्याप्रमाणे मी घेतलं आहे. तसेच वाल्याच्या शेंगा देखील घेतलेल्या आहेत मी. त्याचप्रमाणे 2 समया आहेत, समईमध्ये वात घालून घेतलेली आहे. तर इतकं सगळं आपल्याला सामान लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण रांगोळी काढून घेणार आहे. पाटाच्या खाली, पाटाच्या भोवताली रांगोळी काढून त्याच्यावर स्वच्छ लाल कपडा आपण अंथरलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ गोलाकार वर्तुळाकारमध्ये आपल्याला ठेवायचे आहे अशा प्रकारे. त्याच्यावरती थोडंसं हळद कुंकू वाहिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपण सुगड घेतलेले आहेत त्यांना आपण हळद कुंकूची बोटे लावून घ्यायची आहेत पूर्ण चारी बाजूने. अशा प्रकारे हळद कुंकू लावून घेतलेला आहे दोन्ही याला. आणि आता हे 5 वेळा आपण त्याभोवती धागा गुंडाळणार आहोत. त्याला आपण बोलतात सुतवणे. तर अशा प्रकारे तुम्ही 1 वेळा गुंडाळा, नाहीतर 3 वेळा, 5 वेळा, नाही तर 7 वेळा, ज्याप्रमाणे तुम्हाला जमेल त्याप्रमाणे असं गुंडाळून ठेवू शकता. तर सर्वप्रथम तरी आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे तांदूळ घ्यायचे आहे. हळद व्हायचं आहे. प्रथम हळद, थोडंसं कुंकू व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही आपण फूल असेल आपल्याकडे अवेलेबल जे ते प्रकारचं आपण फूल हे करायचं आहे, त्याच्यामध्ये व्हायचं आहे. आणि ज्या काही आपण भाज्या घेतलेल्या आहेत, म्हणजे ऊस, वाटाणा, हरभरा, गाजर, जे काही आपण भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत ते आपण त्याच्यामध्ये थोडे टाकणार आहोत. दोन्ही ह्याच्यामध्ये, मोठ्या ह्याच्यामध्ये पण आणि छोट्या ह्याच्यामध्ये पण आपण टाकणार आहोत. अशा प्रकारे सर्व सामग्री आपल्याला प्रथम घ्यायची आहे हातामध्ये आणि ते एक एक करून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे व्यवस्थितरित्या. ऊस, गाजर, पावटा, बोर, परत हे ज्वारीचं पीक, परत वाटाण्याच्या शेंगा, हे अशा प्रकारे थोडे करून आपल्याला सगळं त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व काही भरून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे हळकुंड, खारीक, सुपारी, अख्खे अक्रोड, अख्खे बदाम जे होते ते आपण व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये पूर्ण भरून घेतलेले आहेत. आणि आता शेवटी आपल्याला त्याच्यावरती थोडे तीळ टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर सर्वप्रथम आपण मोठं मडकं ठेवणार आहोत. तर तांदळावरती आपण हळद कुंकू वाहून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे लगेच आपण छोटं मडकं देखील त्याच्यावरती आपण ठेवणार आहोत आणि पंती पण लगेच त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि आता सर्वप्रथम तरी आपण थोडासा हळद कुंकू वाहून घेणार आहोत. हळद कुंकू आणि तांदूळ वाहून घेणार आहोत आणि एक फूल ठेवणार आहोत त्याच्याभोवती. आणि खालून जसं तुम्हाला आवडतं त्या प्रकारे तुम्ही सजवू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याचप्रमाणे ही जी 10 पानं घेतलेली, प्रत्येकी 2 पानं एकावर एक अशी ठेवलेली आहेत.
अशा प्रकारे जोडीने 5 पानं अशी ठेवायची आहे, म्हणजे 2-2 पानांची जोडी. अशा प्रकारे 5 असे मांडून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला जसं पाहिजे तसं आपण बाजूने मडकं सजवू शकतो. तर मी अशा प्रकारे फुलं बाजूने सजवलेली आहेत आणि एक चाफ्याचं फूल असं ठेवलेलं आहे आणि 5 पानांवरती अशा प्रकारे ज्या काही आपल्या भाज्या होत्या आणि जे काही अक्रोड, बदाम, खारीक जे काही होतं ते असं सर्व 5 पानांवर अशा प्रकारे मी मांडून ठेवलेले आहेत. तर आता सर्व ह्याच्यावरती आपण पहिलं हळद वाहून घेऊया 5 पानांवरती. तसेच कुंकू पण वाहून घेऊया आणि थोडेसे अक्षता देखील थोडे वाहून घेऊया. त्याचप्रमाणे थोडेसे तीळ देखील आपण वाहून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण पूर्ण मांडून घेतलेले आहेत. लगेचच आपण समई जी आहे ती समई आपलं वात लावून समईने अशी निव्याने आपण पूजा करून घ्यायची आहे आणि ते साईडला ठेवायचे. दोन्ही समया मी घेतलेल्या आहेत. दोन्ही समया अशा प्रकारे लावून ठेवलेल्या आहेत आणि लगेचच आपण आता जे काही तिळगुळ आहेत आणि आपण जे तिळगुळाचे लाडू बनवलेले आहेत ते आपण ठेवायचे आहेत त्याच्या बाजूला. हे मी घरी बनवलेले लाडू आहेत आणि तिळगुळ अशा प्रकारे ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपण सुगडची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली आणि खूप सोप्या पद्धतीने आणि आमच्या गावच्या पद्धती अशीच सुगडची पूजा केली जाते. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली ते तुम्ही नक्कीच मला सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.